मम्मी तुम्हाला एक्सप्लेन करणार सगळे थॉट्स आता तुम्ही मम्मी जर का बघा मी भात शिजवून घेतलाय तांदूळ सुटसुटीत शिजवला गेला त्याचं बघा ही कांद्याची भात घेतली आणि छोटे कांदे आहे म्हणून मी चार पाच घेतले मोठे असले तर तुम्ही दोन्ही घेऊ शकता आणि एक टमाटर घेतलंय आणि कोथिंबीर घेतलाय आणि थोडंसं जिरं टाकणार थोडंसं एव्हरेस्ट मसाला टाकणार आणि थोडंसं धनिया पावडर टाकणार आणि लाल चटणी टाकणार आता बघा मी आता कांदा बारीक बारीक कट करून घेणार आता हे सगळं असे कट करून घ्यायचे बघा कांदा कट केला आता टमाटो पण तसंच कट करून घेणार बारीक टोमॅटो कट केला आता कांद्याची पात पण कट करून घ्यायची बारीक बारीक चिरून घ्यायची बघा असं कट करून घ्यायचा कांदा कांद्याची पात ही उरली आणि बघा आता तेल टाकायचं चल बघा जेवढं तेल जास्त टाकणार तेवढं छान लागणार तुम्ही बटरही टाकू शकता वरतून बटरने अजून छान लागणार तेल ठेवलं मी आता गरम व्हायला त्याच्यामध्ये टाकलो कांदा कांदा चांगला लाल करून घ्यायचा बघा बघा कांदा कसा एकदम लाल झाला मस्त छान त्याच्यात टमाटर टाकायचं आणि असं मऊ बनवायचं त्याला बारीक होऊन घ्यायचं चांगलं शिजून घ्यायचं मऊ होईपर्यंत शिजू द्या आता बघा कसं शिजतंय मस्त लाल होते बघा हे दाखवा ना इकडे कडे हे बघा शिजू द्यायचं मस्त छान पैकी मऊ द्यायचं तोपर्यंत मी कोथिंबीर कट करून घेते एकदम बारीक असं बघा किती छान झालाय कांदा मऊ मस्त शिजलाय तेलामध्ये आता मी त्याच्यामध्ये टाकणार कांद्याची पात कांद्याची पात टाकणार त्याच्यात आपल्याला आवड तेवढंच टाकायचं आपलं सामान बघून अंडे बघून कांदे किती तसं बघून टाकायचं हे बघा आता एक चम्मच लाल तिखट टाकायचं जास्त तिखट नाही करायचं टाकणार बघा असंच टाकायचं
चवीनुसार मीठ टाकायचं. बघा तुला असं चांगलं बारीक करून घ्यायची अंड्याची भुर्जी. नंतर तुम्ही ठेवून बघा मीठ टाकायचं. तुम्ही बघू शकता बघा किती छान झाली आहे अंड्याची भुर्जी. आता याच्यामध्ये भात टाकायचं आहे. चांगली शिजून घ्यायची नंतर भात टाकायचा. खूप टेस्ट लागतं खायला. बघा भात भात बघा कसं मस्त झालाय. भात जेवढा सुटसुटी धोरा तेवढं खायला टेस्टी लागतात. आता हे मी याच्यामध्ये टाकणार आहे अंड्याच्या भुर्जीमध्ये. बघा चांगले व्यवस्थित असं हलवून घ्यायचे. एवढा छान लागणार ना हा भात. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंट मध्ये. मस्त झालाय भात. थोडस वजून त्याच्यावर कोथिंबीर टाकायचा. गरम गरम खायचा. माझ्या मुलाला खूप आवडतं असं भात म्हणून मी नेहमी करत असते. थोडस झाकण ठेवायचं. असं थोडस झाकून ठेवायचं बारीक. याच्यावर थोडस वाफणी होऊ द्यायची. नंतर गॅस बंद करायचा आणि गरमागरम खायचा. मी दाखवणारच आहे तुम्हाला ते वाफ पूर्ण झाल्यावर. आता बघा मित्रांनो छान झाला भात. मस्त दिसतोय खायला ना. टेस्टी लागणार. तुम्ही एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा आणि मला सांगा. बाय बाय.